गणेश नाईक आणि श्रीकांत शिंदेमधील आरोप प्रत्यारोपाच्या मालिकेत आता बिबटे आणि वाघांची एंट्री। ज्यांना बिबट्या सांभाळता येत नाही त्यांनी वाघांच्या नादी लागू नये, श्रीकांत शिंदेंचा निशाणा। पंढरपुरात व्यापाऱ्यांचा कडकडीत बंद, प्रस्तावित कॉरिडॉरला विरोध, अन्यायकारक पद्धतीने कॉरिडॉर न करण्याची मागणी। इस्रायल-इराण युद्धाचा फळ, कांदा निर्यातीला फटका। निर्यातीसाठी तयार असलेला शेतीमाल बंदरातच अडकला। कांद्याचे 160 कंटेनर बंदरावर, शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांचं नुकसान।